नमस्कार, या बुलेटिनची सुरुवात आपण करणार आहोत सर्वसामान्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. एका बाजूला सूर्य आग ओकतोय तर दुसऱ्या बाजूला आभाळ पुन्हा कोपलंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, कारण कोल्हापूरमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. विशेष म्हणजे कोल्हापुरात विधानसभेची पोटनिवडणूक होतीये, त्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे आणि कोल्हापूरच्या टाकाळा चौकामध्ये काँग्रेसची सभा सुरू असताना पावसाचं आगमन झालं. कोल्हापूरचे पालकमंत्री सतेज पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांची भर पावसात सभा झाली. चंद्रकांत जाधव यांच्या प्रचाराचा वसा आणि वारसा पुढे नेण्यासाठी जयश्री जाधव यांना विजयी करा असं आवाहन यावेळी सतेज पाटील आणि अमित देशमुख यांनी केलं. विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या सभेत पावसाचं आगमन झालं, पवारांची ही सभा राज्यभर गाजली, त्यामुळे आता कोल्हापुरातल्या पावसातही ही सभा काँग्रेसला लाभदायक ठरेल का अशी चर्चा कोल्हापूरमध्ये रंगली. तेव्हा पाऊस आला धावून असं म्हणण्याची खरंच वेळ त्यांच्यावर येते का हे पाहावं लागेल, ते निकालानंतर कळेल. सांगली आणि नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. सांगली शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह कोसळलेल्या पावसानं सांगलीकरांना काहीसा दिलासा दिला तर काहीशी चिंताही निर्माण केली. सांगली मिरज शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसाचा फटका द्राक्ष बागायतदारांना बसण्याची शक्यता आहे. नाशिकमधल्या दिंडोरी तालुक्यामध्ये मडकी जांब जांबुटके निळवंडी या भागात सुद्धा अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला, तर पावसाचा कांद्याच्या पिकाला मात्र फटका बसणार असल्यानं शेतकरी हवालदिल झाला. यानंतर बातमी औरंगाबादमधून आहे. औरंगाबादमध्ये जलयुक्त शिवार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. औरंगाबादमध्ये जलयुक्त शिवार योजनेत बनावट बिलं तयार करून पैसे उकळल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा प्रकार औरंगाबाद जवळच्या अंजनडोह इथं घडला. तत्कालीन वनपाल गणेश पलचोरे यांच्या विरोधात लाचलुचपत विभागाच्या उप अधीक्षक रूपचांद वाघमारे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे. जलयुक्त शिवार योजनेत सपाटीकरणाचं काम दाखवून बनावट बिलं तयार करून 2,47,000 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. औरंगाबादमध्ये निवडणुका जसजशा जवळ आल्या तसतसं शिवसेना भाजप एकमेकांच्या विरोधात राजकारण करण्याची एकही संधी सोडत नाही आहे. औरंगाबाद महानगरपालिका निवडणूक जशी जवळ येऊ लागली आहे तशी सेना भाजपमधले राजकीय वादसुद्धा वाढू लागलेत. त्यात भाजपनं पाण्याच्या प्रश्नासाठी मोठं आंदोलन केलं, या आंदोलनाचे राजकीय पडसाद उमटले. औरंगाबाद शहरात आठवड्यातून एकदा पाणी येतं आणि ही समस्या शहरभर सगळीकडे सारखीच आहे, मग तो भाजपचा वॉर्ड असो की शिवसेनेचा. मात्र भाजपनं पाण्याच्या टाकीजवळच आंदोलन सुरू केलंय. N4 वॉर्डच्या रहिवाशांना पाणी आठवड्यातून एकदाच मिळतंय, तेही कमी दाबानं, त्यामुळे नागरिकांचा संताप होतोय. मागच्या 3 महिन्यापासून संभाजीनगर शहरातील सिडको अडको वासियांना 8 दिवस 10 दिवसानंतर पाणी येत होतं. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांशी चर्चा केली, भेटलो, निवेदनं दिली, पण त्याच्यात कुठल्याही प्रकारची दखल अधिकाऱ्यांनी घेतली नाही. आम्ही शेवटी आज सर्व नगरसेवक सिडको अडकोतील त्या भागातील नागरिक आणि सर्व महिला भगिनींना घेऊन आज N5 टाकीवर सकाळपासून आम्ही 9 वाजेपासून आंदोलन सुरू केलं. औरंगाबाद शहरात सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शहरासाठी 1,682 कोटींच्या योजनेची घोषणा केली. पैठणहून शहरासाठी पाणी आणण्याच्या कामाला युद्धपातळीवर सुरुवातही झालीय. पाईपलाईन टाकण्याच्या आणि शहरात जलकुंभ बांधण्याच्या कामाची सुरुवातही झालीय.
भाजपच्या पाण्याच्या प्रश्नावरून सतत सेनेला कोंडीत पकडण्याच्या राजकारणाला आता पूर्णविराम मिळेल अशी सेनेला अपेक्षा होती. मात्र सेनेच्या 1682 कोटींच्या योजनेमुळे महापालिका निवडणुकीत सेनेला लोक पसंती देतील अशी भीती भाजपला आहे. पाण्याची पाईपलाईन काही शिवसेनेसाठी वेगळी आणि भारतीय जनता पार्टीसाठी वेगळी आण ठरलेली नाही आहे. सगळ्या शहरासाठी एकच पिण्याची लाईन आहे आणि भारतीय जनता पार्टीनं आंदोलन करायचं म्हणून कृत्रिम पाण्याची टंचाई निर्माण केल्याचा मी आरोप करतोय भारतीय जनता पार्टीवर. काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून मी कमिशनरला रात्री 12 वाजताच ही गोष्ट कळवलेली आहे. आंदोलन करायचं म्हणून कृत्रिम पाणी टंचाई करायची भारतीय जनता पार्टीनं काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून केलेलं आहे. अनियमित पाणी पुरवठ्याचा औरंगाबादकरांना वीट आलाय. नव्या योजनेमुळे थोडं उशिरानं का होईना पण पाणी मिळेल अशी आशा औरंगाबादकरांना वाटतेय. जुनी पाईपलाईन बदलून नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा पाणी पुरवठ्यावर परिणाम झाल्याचं प्रशासक पांडे यांचं म्हणणं आहे. महानगरपालिका हे जे दोनही पाणी पुरवठा योजना आहे त्याचा जे वार्षिक जे खर्च आहे त्या योजनावर 130 कोटी रुपये 140 कोटी रुपये औरंगाबाद महानगरपालिका खर्च करतात आणि पाणीपट्टीतून जे कर वसुली होतात तर 27 कोटी रुपये 30 कोटी रुपये वसुली होतात. तर पाणी पुरवठा योजनामध्ये औरंगाबाद महानगरपालिका दरवर्षी 100 कोटी रुपये स्वतःहून टाकून आणि पाणी पुरवठा आता करत आहे. आता आम्ही उद्या बसणार आहे आणि जे काही बिंदू आहे त्याच्यावर जे चिकित्सीय पद्धतीने आम्ही चिंतन मनन करणार आहे आणि कुठे कुठे त्रुटी पूर्तता करता येईल त्याचे आपण करणार आहे. राज्यात सध्या सेना भाजपचं खुनशी राजकारण सुरू आहे. औरंगाबादेतही अनेक वर्ष महापालिकेत एकत्र संसार केलेल्या सेना भाजप आता एकमेकांच्या विरोधात उतरलेत. पाणी पुरवठा योजनेचा फायदा सेनेला होऊ शकतो मात्र भाजप हे सहजासहजी होऊ देणार नाही. त्यामुळे आगामी काळातही औरंगाबादचं पाणी पेटल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधव सह सिद्धार्थ गोदाम, न्यूज 18 लोकमत, औरंगाबाद. राज्यात पाणी प्रश्न पेटलेला असताना बीडमध्ये मात्र पाणी लोकांसाठी घातक ठरतंय. साखर कारखान्याच्या सांडपाण्यामुळे खरात आडगावातल्या नागरिकांना पाणी नकोस झालंय. पाहूया न्यूज 18 लोकमतचा खास रिपोर्ट. ऊस उत्पादकांसाठी वरदान ठरणारा साखर कारखाना बीडच्या खरात आडगावकरांसाठी शाप ठरू लागलाय. जय महेश NSL शुगर पवारवाडी या साखर कारखान्याचं केमिकल मिश्रित सांडपाणी गेल्या 2 महिन्यांपासून गावालगतच्या नाल्यात सोडलं जात आहे आणि हे केमिकल मिश्रित सांडपाणी गावाला पाणी पुरवठा करणारी विहीर आणि बोरवेलमध्ये पाझरल्यानं पिण्याच्या पाण्याची अतिशय गंभीर समस्या निर्माण झाली आहे. त्याला पाणी कारखान्यानं पाणी मळीचं सोडलंय आणि ते पाणी लय घाणवाशी यायला संडास उलटी व्हायली. पेता येत नाही का ते? नाही पेता येत. कुठं मळ्यातून आणावं लागले का हापशाचं आणावं लागले लांबून. हेमयचं पाणी घाण पाणी त्यांनी आमच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीपाशी पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपाशी आणून सोडले आणि त्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलं आणि नोटीस देऊनही सांगितलं तरी त्यांनी हा प्रकार काय बंद केला नाही आणि त्यामुळं काय झालं गावातील टोटल पाणी पुरवठा बंद झालेला आहे. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीचं पाणी काळं झालंय. या पाण्याला घाण वास येत असून पिण्याच्या स्वच्छ पाण्यासाठी मैलोन मैल पायपीट करण्याची वेळ ग्रामस्थांवर ओढवली आहे. आंघोळीला वापरलं की माणसांना काय नाही पण लेकरांची परिस्थिती बेकार आहे ना. लेकरांना अंगावर सूज येईली खाज व्हायलंय अंग. पाणीच प्यायना जनावर दूषित पाणी असल्यामुळे ते श्वास वास यायला कुचडण. वलसीचं पाणी दे ATP पाणी आमच्याकडे का सोडता तुम्ही? आमचे जनावरं तिथं पाणी प्यायना घे. नळाला पाणी पिवळ झर येते तसलं पाणी आंघोळी करून आमचे चट्याले अंगावर. गावालगतच असलेल्या जय महेश NSL साखर कारखान्यामुळे 1500 लोकवस्तीच्या गावात पाणी असून सुद्धा मोठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हे अपायकारक पाणी ग्रामस्थांना प्यायला द्यायचं तरी कसं म्हणून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना देखील पाणी सोडलेलं नाही. 2 महिने झालं जे महेश शुगर इंडस्ट्रीजचं पाणी आम्ही एक जे आमच्या विहिरीलगतच एक जे बंधारा केलेला आहे
त्या बंधाऱ्याचा आमच्या विहिरीला फायदा होईल ह्यासाठी आम्ही एक नॅचरली समजा बंधारा केलेला होता. ते त्या बंधाऱ्यात काय केलं, जे महेश कारखान्याने पाणी सोडलं, पाणी सोडल्यामुळं आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या जे पाणी पुरवठ्याची विहीर आहे त्या विहिरीचं पाणी पूर्णपणे दूषित झालेलं आहे. दूषित झालेलं असल्यामुळं मला गावात पाणी पुरवठा हा करता येईना. पाणी बंद करून आम्हाला जोपर्यंत हे नैसर्गिक पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत आम्हाला पाणी पुरवावं, पिण्यासाठी पाण्याची सुविधा करून द्यावी आणि हे पाणी पूर्ण उपसून परत जशास तसे आम्हाला करून द्यावी, नाहीतर यापुढे आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत. या केमिकल मिश्रित दूषित पाण्याच्या तक्रारीकडे साखर कारखान्याकडून मात्र सपशेल दुर्लक्ष करण्यात आलंय. याबाबत प्रशासनाकडे तक्रार केल्यानंतर यंत्रणांनी सुद्धा बोटचेपी धोरण स्वीकारलंय. त्यामुळं या झोपी गेलेल्या प्रशासनाला ग्रामस्थांचा बळी गेल्यावरच जाग येणार का असा उद्विग्न सवाल नागरिक उपस्थित करतायत. सुरेश जाधव, न्यूज 18 लोकमत, बीड. यानंतर एक वेगळी बातमी आहे. आपल्या राज्यात मजूर भरपूर आहेत पण श्रीमंत मजूर सुद्धा काही आहेत. राज्यात आणखी एक श्रीमंत मजूर असल्याचं समोर आलंय. यवतमाळ मधल्या जिल्हा मजूर संघात श्रीमंत मजूर हे आहेत ही बाब समोर आली आहे आणि त्यांचं नाव आहे विलास महाजन. त्यांच्याकडे कोट्यवधींची संपत्ती असल्याचं समोर आलंय. महाजन यवतमाळ जिल्हा मजूर संघाचे 2015 अध्यक्ष आहेत. त्यांच्या मुंबई, नागपूर, यवतमाळ इथं कोट्यवधी रुपयांच्या मालमत्ता आहेत. यासोबत अनेक भूखंड, शेती, बार आणि रेस्टॉरंट आहेत. या कोट्यवधी रुपयांच्या मालमत्तेचे धनी असलेल्या या मजुरानं सहकारी संस्थेच्या माध्यमातून गरीब कामगारांना जो लाभ मिळतो तो लाभही लाटला असल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. तर माझी संपत्ती कायदेशीर असून संपत्तीचे सगळे पुरावे असल्याचं विलास महाजनांचं म्हणणं आहे. या संदर्भातले सगळे पुरावे विलास सुधाकर महाजन यांच्याकडे असलेल्या सगळ्या संपत्तीचे पुरावे सहित आम्ही यांच्याकडे दिले, विभागीय संनिबंधकांना सादर केले आणि हे बोगस नसून शासन ज्या अर्थानं मजुरांच्या संदर्भात योजना आखते त्या मजुरांच्या खऱ्या मजुरांपर्यंत या योजनांचा लाभ जावा आणि असे बोगस मजूर मजुरांच्या नावावर गलेलट्ठ होऊ नये, गर्भश्रीमंत होऊ नये यासाठी आम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. ह्या सगळ्या तक्रारीबद्दल किंवा कशाबद्दलही मला कोणावर आक्षेप घ्यायचा नाही आहे. तक्रारकर्त्याबद्दलही काही बोलायचं नाही आहे. जे तक्रारकर्ते आहे दिगंबर गावंडे, लोकेश इंगोले, तुमचं भरत जाधव, सुधाकर जाधव, पुनवटकर यांच्यासुद्धा लेबर सोसायटी आहे, सुद्धा लेबर सोसायटीचे अध्यक्ष आहे. मी एकटा नाही आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्रातच आहे. ह्या ज्या तक्रारी झालेल्या आहे ह्या तक्रारी फक्त निवडणुकीचा डोळा समोर ठेवून झालेल्या आहे. यानंतर बातमी आहे महाविकास आघाडी सरकारला आणखी एक धक्का देणारी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी ही घोषणा केली आहे. राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत आज हा निर्णय घेण्यात आला. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीतून आपलं नाव वगळावं अशी मागणी राजू शेट्टींनी राज्यपालांकडे करणार असल्याचंही सांगितलंय. राज्यपालांच्या भेटीसाठी राजू शेट्टी यांनी वेळ मागितल्याचंही कळतंय. त्या 12 नावामध्ये माझंही नाव आहे असं अनेक दिवसापासून सांगितलं जातं. ते जर असेल तर त्यात आता मला रस नाही हे मी राज्यपालांना भेटून सांगणार आहे. निर्णय घ्यायचा आहे का येणार आहेत का नाही मला माहीत नाही. येणार असाल तर कृपा करून माझा विचार अजिबात करू नका हे मी राज्यपालांना सांगणार आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यावरच्या कारवाईचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. मुंबईत आमदार सुनील राऊत यांच्या भांडुपमधल्या कार्यालयाच्या समोर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. शेकडो कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत कारवाईचा निषेध व्यक्त केला. उद्या हे होणार आहे, उद्या ते होणार आहे, म्हणजे एवढ्या मोठ्या यंत्रणा यांचं गुपित
यांच्या या लोकांपर्यंत कसं पोचतं? म्हणूनच मी मगाशी जो शब्द वापरला किरीट सोमनच्या बाबतीत तो योग्य आहे, कारण कोणत्याही कारवाई होणार नाही. आज उद्या हे होणार आहे, उद्या ते होणार आहे, कोणालाच माहिती नसतं. पण हे तीन चार दोघं तिघं जण आहेत, त्यांना त्याची कल्पना अगोदर असते. म्हणूनच म्हणतो मी की केंद्र सरकारच्या या यंत्रणांचा वापर हा गैरवापर, केंद्र सरकारचा या यंत्रणाचा वापर या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला दाबण्यासाठी केला जातोय, मराठी माणसाला दाबण्यासाठी केला जातोय. सुनील राऊतांनी ईडीच्या कारवाईवर प्रतिक्रिया देत संजय राऊतांवरची कारवाई राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा आरोप केला. कुठल्याही प्रकारची नोटीस न देता आणि कुठल्याही प्रकारचं हे न करता त्यांनी जे राहतं घर आणि आमच्या गाव जे अलिबाग आहे त्या गावावर त्या प्रॉपर्टीवर ज्यांनी अटॅचमेंट आणले ही अत्यंत चुकीची आहे. हे राजकीय सुडापोटी आणि अत्यंत घृणास्पद अशी ही कारवाई ईडीने केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या निवासस्थानी संजय राऊत यांच्यासह सर्व पक्षीय आमदार दाखल झाले. शरद पवारांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे भाजपचे आमदार सुद्धा पवारांच्या घरी उपस्थित आहेत. अभिमन्यू पवार, नमिता मुंदडा, निरंजन डावखरे यांच्यासह काँग्रेस आमदार संग्राम थोपटे, खासदार श्रीकांत शिंदे यावेळी उपस्थित आहेत. राजकारणात आपला पक्ष आणि आपली विचारसरणी यासाठी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जातात. वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांमध्ये अनेक मुद्द्यांवरून मतभेदही असतात, मात्र असं असलं तरी त्यांचे मनभेद नसतात हे यातून दिसून येत आहे. राज्यातील काँग्रेस आमदारांनी आज काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांची दिल्लीत भेट घेतली. विशेष म्हणजे या बैठकीला काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल आणि राज्याचे प्रभारी उपस्थित नव्हते. या भेटीत काँग्रेस आमदारांनी राज्यातल्या काँग्रेस मंत्र्यांची तक्रार पक्षश्रेष्ठींकडे केल्याचं कळतंय. काँग्रेस पक्षात राज्यात कुठलाही समन्वय नाही असंही त्यांनी हायकमांडला सांगितलं. राष्ट्रवादीमध्ये अजित पवार, शिवसेनेत एकनाथ शिंदे, मात्र काँग्रेसमध्ये एकही मंत्री पुढाकार घेत नाही अशी तक्रार काँग्रेसच्या आमदारांनी यावेळी हायकमांडकडे बोलून दाखवल्याचं सूत्रांकडून कळत आहे. बाळासाहेब थोरात यांची काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे तक्रार दाखल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा अध्यक्षांच्या घोळावरून सोनिया गांधी नाराज असल्याचं सुद्धा कळत आहे. काँग्रेस आमदारांची बैठक संपलेली आहे. आमदार आता दहा जणमधून बाहेर पडत आहे. अमीन पटेल माझ्यासोबत आहे. अमीनजी, काय चर्चा झाली? बोले काय चर्चा झाली? एक चांगली मीटिंग झाली मॅडम बरोबर. मॅडमला खुश होता. मॅडमला मी सगळे विचारलो. महाराष्ट्राची साधारण जे आहेत आम्ही बोललो. एक चांगली मीटिंग झाली मॅडम बरोबर. अशी कुठलीही नाराजी कुणाची नव्हती. एकंदरीत चांगल्या वातावरणामध्ये मॅडम सोबत चर्चा झाली आहे. काय मागच्या 2 वर्षानंतर आम्ही 2.5 वर्षानंतर आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा नव्यानं निवडून आलेले सगळ्या आमदारांची इच्छा होती की मॅडम सोबत भेटायची. एक चांगली चर्चा झाली. पक्षवाढीसोबत चर्चा झाली आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या बैठकीमध्ये कुठे वेणुगोपाल नव्हते ना, तुमचे प्रभारी एकही सहप्रभारी नव्हते. त्याला प्रभारी दुःख निधन झालंय, पण कोणतरी असायला पाहिजे ना थोडा महाराष्ट्र. नाही, असं काही गरजेचं नाहीये. आमदारांनी भेट मागितली होती, त्याच्यामुळे मॅडमनी आम्हाला भेट दिली. अत्यंत चांगली चर्चा झाली आणि सगळ्यांनी आपापल्या गोष्टी त्या ठिकाणी मॅडम सोबत ठेवल्या. आम्ही सुद्धा जितके एमएलसी होतो त्या सर्वांनी आम्हाला जास्तीत जास्त निधी मिळाला पाहिजे विकासाकरता, त्याचा आग्रह आम्ही धरला. त्याच्यामुळे एकंदरीत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगली चर्चा झाली. अत्यंत सकारात्मक चर्चा मॅडमची झाली आहे आणि महाराष्ट्रातल्या एखाद्या राजकीय परिस्थितीची कल्पना आम्ही मॅडमला दिली आणि मॅडमने त्याच्यावरती आम्हाला फार ठोस आणि चांगली उत्तरं दिली आहेत. मला असं वाटतं की संघटन वाढवण्याकरता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्ये फार चांगलं वातावरण निर्माण होणार. चांगलं वातावरण निर्माण होणार आहे असं वाटतं तुम्हाला? 100% आम्हाला वाटतं. विधानसभा अध्यक्षाचा सुद्धा निर्णय त्या ठिकाणी मॅडम म्हणतात की लवकरच आपण करणार आहोत. आणि संग्रामजी, काय चर्चा झाली? चर्चा अशी काही झाली नाही, आम्हीच भेटायला गेलो होतो. खरं तर आजची ही चर्चा खरं तर होत असताना तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, कारण की मॅडमची तब्येत त्या ठिकाणी त्याची विचारपूस सुद्धा झाली. मॅडमची तब्येत अतिशय चांगली त्या ठिकाणी आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डिजिटल मेंबरशिप नोंदणी असेल किंवा इतर कामाच्या संदर्भातल्या महाराष्ट्रातल्या राज्यसभा अध्यक्ष संदर्भात काही नाराजी होती आणि तुमचं नाव सगळ्यात पुढे आहे. नाराजी नव्हतीच, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय अशी कुठली नाराजी नव्हती आणि त्याबद्दल सुद्धा काय असा वेगळा प्रश्न नव्हता. नवी दिल्लीहून व्हिडिओ अर्जुन सिंग सह प्रशांत रामदास, न्यूज 18, लोकमत.
लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी संसद भवन परिसरात प्रबोधन कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. महाराष्ट्रातील विधानसभा आणि विधान परिषदेतील सदस्यांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकप्रतिनिधींच्या वर्तणुकीनं सभागृहाची प्रतिष्ठा ठरत असते, त्यामुळे विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांनी यात योगदान देण्याची गरज असल्याचं मत ओम बिर्ला यांनी व्यक्त केलं आहे. सामान्य नागरिकांच्या समस्यांना विधानसभा आणि विधान परिषदेत मांडून लोकप्रतिनिधींनी सामान्यांचा आवाज बनावं असं ओम बिर्ला यांनी स्पष्ट केलं. सामान्य नागरिकांकडून फीडबॅक मिळवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी जागरूक राहणं गरजेचं आहे. देशभरातील विधानमंडळांचं कामकाज अत्याधुनिक तंत्रज्ञानानं परिपूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासाठी लोकसभा अध्यक्षांनी वन नेशन वन लेजिस्लेटिव्ह प्लॅटफॉर्मवर भर देण्याची गरज असल्याचं बोलून दाखवलं. बैलगाडा शर्यतीचा अंगावर काटा आणणारा एक व्हिडिओ समोर आलाय. घाटात घोडीवरून तरुण पडला, खाली कोसळला, पण मुक्या जनावरांनी त्यांचा जीव वाचवला. घोडीच्या पायाखाली येऊनही सुखरूप दोन वेळा बैलांच्या पायाखाली येऊनसुद्धा हा तरुण बचावलेला आहे. बैलांनी उडी मारली ऐन वेळेला, त्यामुळे या तरुणाचा जीव वाचलाय. अतिशय वेगानं सुसाट अशा घोडीवरून जेव्हा हा तरुण खाली कोसळला, मागून येणाऱ्या बैलांना लक्षात आलं की आपल्या पायांचे खाली हा तरुण येऊ शकतो, तेव्हा बैलांनी प्रसंगावधान दाखवलं आणि त्यांनी उडी घेतली, त्यामुळे या तरुणाचा थोडक्यात जीव बचावला. सिंहगड रस्त्यावरच्या तुकाईनगर इथं एक महिलेला आत्महत्या करण्यापासून वाचवत दोन पोलिसांनी धाडसी कामगिरी करून दाखवली आहे. महिलेनं कॅनॉलमध्ये उडी मारल्यावर एका पोलिसानं जीवाची पर्वा न करता स्वतः पाण्यात उडी मारून महिलेचे प्राण वाचवले. सिंहगड पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक शैलेश नेहरकर आणि पोलीस शिपाई लक्ष्मण काशीद अशी त्यांची नावं आहेत, तर प्रतीक्षा कांबळे असं या महिलेचं नाव आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता या महिलेचा जीव वाचवण्यासाठी या दोन पोलिसांनी आपलं कर्तव्य काय असतं याची चुणूक दाखवून दिली. जिओ बीपी आणि टीव्हीएस मोटर कंपनीच्या संयुक्त विद्यमानं इलेक्ट्रिक दुचाकी आणि तीन चाकी वाहनांसाठी सार्वजनिक चार्जिंग सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. या प्रस्तावित भागीदारी अंतर्गत टीव्हीएस इलेक्ट्रिक वाहनांच्या ग्राहक जिओ बीपीच्या चार्जिंग नेटवर्कमध्ये गाड्या चार्ज करू शकणार आहेत. या सगळ्या घडामोडींसोबत प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत.